एकदा तिसरे संघ मैदानामध्ये दाखल झालेला आहे. सलामीची जोडी साईराजवाडा संघाकडून मैदानामध्ये जातीय नक्कीच एका बाजूने. जसं सामन्याला सुरुवात केली जाते सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल. गणेश गायकवाड व रुपेश लोखंडेतर त्यांच्या विरोधामध्ये दोन हात करण्याकरिता गोलंदाज गोलंदाजी मार्क वरून आपल्याला बघायला मिळेल. निकीच कालच्या दिवसामध्ये ज्यांनी ऑलराऊंडर परफॉर्मन्स दिला, जो अंतिम सामना असतो त्या अंतिम सामन्यामध्ये मला वाटतंय तब्बल एकूणच सहा की सात षटकार ज्याने ठोकले होते, षटकारांची आतिषबाजी केलेली. काल संध्याकाळचा दमाट वातावरणात मात्र त्याने धावा बोलला होता तो म्हणजे देवघर संघावर. तच युवराज दुखले आपल्याला गोलंदाजी मार्क वरनं बघायला मिळेल. तर स्ट्रायकिंग एंडला असेल गणेश गायकवाड. मित्रांनो आजच्या सकाळी जो नक्की जी इथे मात्र पंच सामन्याला सुरुवात करून देताना संध्याकाळच्या सत्रामधला हा क्वालिफायर वन चा सामना जो संघ विजयी होईल तो मात्र आजच्या दिवशी या स्पर्धेतील अंतिम सामना खेळेल. मेगा फायनल ती खेळायला मिळेल, त्याच्यासाठी आधी आपल्या झटावं लागणार, त्यासाठी आधी आपल्याला लढावं लागणार, त्यासाठी आधी आपल्याला दोन हात करावे लागणार एकमेकांच्या विरोधामध्ये. तिसरे विरुद्ध वाडा निकीचा युवराज दुखले एका बाजूने तर दुसऱ्या बाजूने मात्र गणेश गायकवाड एकमेकांची जुगलबंदी मात्र मैदानामध्ये बघायला मिळेल. पण ते सामन्याला सुरुवात करून द्यायची. पहिला चेंडू घेऊन गोलंदाजी मार्क कोण गोलंदाज सज्ज युवराज गणेश याच्या विरोधामध्ये. गणेश याने आजच्या दिवसातील जर सकाळचा सामना सुरुवातीला शांत मात्र शेवटच्या दोन चेंडूंवर त्यांनी आघात केला होता. दोनच्या स्वरूपामध्ये दोन षटकार बॅक टू बॅक ठोकले होते. या सामन्याला सुरुवात लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. इथे मात्र बैठी नक्कीच गॅप मध्ये चेंडूला तटवण्याचा प्रयत्न परंतु क्षेत्रक्षणामध्ये थोडीशी लूज आणि फंबल. तत्पूर्वी मात्र ही पळवून काढलेली पहिली धाव आली आहे ती धावबाजच्या स्वरूपामध्ये. धावाचे इथे मात्र धावाचा एक गत झालाय. पारीला सुरुवात झाली, एक संघाचं खातं उघडलं एकच्या स्वरूपानं. निकीच पुनश्च एकदा आता मात्र स्ट्रायकिंग एंडला. रुपेश लोखंडे लो फुल टॉसच्या स्वरूपामधला चेंडू बिरकावण्याचा प्रयत्न, त्याला मात्र झेलला संधी होती परंतु क्षेत्ररक्षकाकडून झाली आहे चुकी. धावून काढली एक धाव, दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये निघाले आणि दोन धावा सुद्धा कंप्लीट केल्या. रुपेश लोखंडे याचा झेल सोडलाय. या खेळाडूच्या ताकदे बिगीट करायची, या खेळाडूच्या ताकदे मोठमोठे फटके मारायची परंतु त्याला मात्र आपल्या जाळ्यामध्ये फसवलं होतं युवराजाने. परंतु युवराजाला काही साथ लाभत नाहीये ती म्हणजे क्षेत्ररक्षकाची नक्कीच. आदल्या चेंडूवर सुद्धा धाव बदला संधी होती परंतु तेव्हा सुद्धा पंबल, आता झेलला संधी होती तेव्हा सुद्धा पंबल. प्रेक्षक राजा मात्र इथे अतुट गर्दीने मात्र इथे उपस्थित झालाय. मी जर प्रेक्षक राजा मी सर्वांचे शब्द सुमनांनी स्वागत करतो. मैदानाकडे जाऊया. कोलवराचा चेंडू आता उडवलंय, उडवलंय चेंडूला झेल की काय तर नाही, नक्कीच चेंडू थांबणार नाही. चेंडू निघून गेलाय तो म्हणजे सीमा रेषा पार. मिळाला सहा धावा. नक्कीच मित्रांनो रोडवर ज्या बाईक्स आहेत त्या बाजूला करायच्या आहेत, गाड्या क्रॉस होत नाहीयेत. रोडवर ज्यांच्या बाईक्स आहेत मित्रांनो बाजूला करायच्या आहेत. इथे मात्र पारीमध्ये एक आघात चढवला, एक मोठा फटका चढवलाय उपेश लोखंडे याने. आदल्या चेंडूवर त्याचा झेल सोडला होता, जखमेवर मीठ नक्कीच सोडलंय. बाकी किंवा असो किंवा नसो पुनश्च एकदा युवराज खोलवर असा चेंडू आता मात्र बॅटची एज घेऊन चेंडू मात्र निघून गेला तो म्हणजे एसट्यांवर. एसट्या मात्र इथे उद्ध्वस्त झाल्या. फलंदाजाला माघारी परतावं लागेल. यस पुनश्च एकदा कमबॅक करताना युवराज रुपेश बॅक टू द पवेलियन. आता मात्र एक संधी देऊया टेडी आणि डीजे मास्टरला. एस डीजे मंगलमूर्ती स्पोर्टच्या पोराला सांगते हाय कपिल दादाची, कपलू पाटील दादाची की मयाल यसनारी. आजा सोहला रंगून आणलाय अपित गरगावानी, आजा सोहला रंगून आणलाय अपित गरगावानी. नन रेश बालू स्मृती चषक ठेवलाय मंगलमूर्ती स्फोटनी. नन धन्यवाद तिचे धन्यवाद. एक आगळ वेगळं बघा नियोजन. या अबीटगर नगरीमध्ये प्रेक्षक राजा एवढ्या संख्येने का उपस्थित झालाय
तर नक्कीच एक आगळ वेगळं नियोजन लाइव टूर्नामेंट आणि त्यासमवेत टेडींचे जे आपल्याला सर्वांचे लाडके टेडी आहेत ते मात्र इथे सर्वांचं मनोरंजन करतायत म्हणून प्रेक्षक राजा एवढ्या गर्दीने इथे उपस्थित झालाय. यस मैदानाकडे जाऊया. इथे मात्र चेंडूंचा खेळ झालाय तो म्हणजे चार आणि धावफलक आहे नऊ या आकड्यावर. युवराज याच्या विरोधामध्ये आता मात्र ऋषी पातकर फुलटॉसच्या स्वरूपामध्ये ब्लॉक होल मध्ये चेंडू आता क्षेत्ररक्षकाकडून झाली आहे थोडीशी चुकी. युवराज स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडूला स्टॉप करण्याचा प्रयत्न होता मात्र ऋषी याच्या बॅट मधून आलेली ही पहिली धाव. या पहिली धावेने ऋषीचे वैयक्तिक मात्र खातं उघडलं परंतु संघाचं खातं जाऊन पोहोचलंय ते म्हणजे दहा या आकड्यावर. पाच चेंडूंच्या खेळानंतर धावफलक दहा प्रति चेंडूच मात्र दोनच्या सरासरीने धावा एकवटावर लावल्यात. एक षटकाचं सरासर बघायला गेलं या पाच चेंडूंच्या खेळानंतर दहा या आकड्यावर असताना प्रत्येक चेंडूवर दोन धावा काढण्याचा मनसुबा बाळगून मात्र साईराजवाडा संघ मैदानात उतरलाय. की प्रति चेंडूस दोन म्हणजे कोणत्याही वाईट सुद्धा नाही आणि अति चांगलं सुद्धा नाही. पुन्हा एकदा सज्ज तर मात्र इथे मला वाटतोय झेल सोडलाय. बॅटची एज होती मात्र विकेट किपर कडून झालीये चुकी. गणेश गायकवाड याचा सोडलाय झेल नाहीतर खल्लास झाला असता त्यांचा खेळ. परंतु आता मात्र त्यांना मैदानात उभा राहा लागेल. नक्कीच अजून सुद्धा ते मैदानामध्ये दाखल आहे. तर पहिला षटक मात्र समाप्तीस आलंय. या पहिल्या षटकाच्या खेळाखेरीस धावफलक आहे ते म्हणजे दहा या आकड्यावर. युवराज यांनी चांगली गोलंदाजी केली मित्रांनो. नक्कीच युवराज सुद्धा एक नावाजलेला गोलंदाज कमी वयात त्याने सुद्धा चांगलं नाव कमवलंय. लेदर क्रिकेट खेळणारा आता मात्र स्ट्रायकिंग एंडला फलंदाज सज्ज. ऋषी एक धेय उंच अशी ध्येय असती असलेला खेळाडू नक्की स्ट्रायकिंग एंडला सज्ज झालाय. तर गोलंदाजी मार पण गोलंदाज सज्ज झालाय सागर. सागर याच्या खांद्यावर आता युवराज यांनी जबाबदारी दिली. ज्याप्रमाणे त्याने पहिलं षटक हाताळलं दहा धावा नक्कीच मी म्हणतोय दहा धावा गोलंदाजाच्या दृष्टिकोनातून सुद्धा चांगल्या आणि फलंदाजाच्या सुद्धा नक्की. जिथे मात्र सामन्याला सुरुवात करून द्यायची पंच टाइम लगेचच तीन षटकांचा सामना राहील याची नोंद घ्या. इथे मात्र अतिशय चांगला चेंडू होता भिरकवायला अपटून टाकलेला चेंडू मात्र ऋषीच्या बॅटवर चेंडू आला नाही. तत्पूर्वी झाली आहे निर्धाव चेंडूचे सांगता. जर सकाळच्या सामन्यामध्ये एक सामना साईराजवाडा संघ खेळून गेला तेव्हा सुद्धा ते थोडेसे स्टार्टला बॅकफुटला होते मात्र त्यांचा जो उकमाचा एक अजून सुद्धा ग्राउंड मध्ये उभा आहे तो तेव्हा सुद्धा उभा होता गणेश गायकवाड. नक्कीच तो शेवटपर्यंत उभा राहिला आणि त्याने संघाला मात्र नेलं 39 या आकड्यावर. आता सुद्धा त्याला तसाच खेळ करावा लागणार. कित्येक वेळा त्याने तसा खेळ केलाय. पुनश्च एकदा सागर मात्र सज्ज शियाच्या विरोधात. ऋषी याला पहिल्या चेंडूवर तर सागरने बांधून ठेवले परंतु ऋषीकडे मित्रांनो ती ताकद आहे की तो मोठमोठे फटके खेळू शकतो गोलंदाजाला सुद्धा फोडून काढू शकतो आणि काढलंय नक्कीच. उडवलंय चेंडूला झेलला संधी की काय इथे मात्र मला तरी वाटतंय पंच आम्हाला जो काही निर्णय असेल तो कळवतील. विकेटचं पतन येईल खेळाडूला माघारी परतावा लागेल. यस ऋषी इज बॅक टू द पवेलियन. मैदानामध्ये दाखल झालाय मित्रांनो. ज्या सकाळच्या खेळामध्ये त्याने तीन चेंडू फेस केलेले त्या तीन चेंडूंमध्ये दोन बॅक टू बॅक बाउंड्रीज आणि एक तिसऱ्या चेंडूवर सुद्धा एक चांगला फटका टोलवलेला परंतु तो चेंडू मात्र सीमारेषेच्या नजदीक अतिशय देखणा झेल पकडला गेला होता. यस पुनश्च एकदा जाऊया मैदानाकडे. मैदानामध्ये आता मात्र प्रज्वल दाखल झालाय बुमबुम माट्या या नावाने ओळखला जाणारा. बुमबुम माटे या नावाने त्याला ओळखलं जातं नक्कीच. आता मात्र पुनश्च एकदा मैदानामध्ये दाखल झालाय सागर याच्या विरोधात. सागर कडून चांगली गोलंदाजी पहिल्या दोन चेंडूंवर. इथे मात्र मला तरी वाटते विकेट किपर कडून झाली आहे चुकी. इथे धावबाजची संधी होती परंतु क्षेत्ररक्षक जिथपर्यंत थ्रो करेल यष्ट्यांवर तत्पूर्वी मात्र मिळाली एक धाव.
कॅच घेतली का? कॅच घेतली इकडे। युवराज डुकलेने जो झेल टिपला त्याकरता त्यांचे बंधू प्रवीण डुकले यांच्याकडून 200 रुपयाचं रोख कॅश प्राइज आमच्यापर्यंत पोहोचलंय। नक्कीचा सामना झाल्यावर युवराज आपण ते कॅश प्राइज घेऊन जायचंय। गणेश गायकवाड आता मात्र स्ट्राइकिंग एंडला सज्ज, सागरियाच्या विरोधामध्ये गणेशला मात्र काहीतरी करणावत करावी लागणार क्योंकि संघ थोडासा बॅकफुटला आहे। 11 या आकड्यावर 3 चेंडू झालेत। नक्कीच गॅप मध्ये चेंडूला ट्रॅव्हल करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक झपाट्याने चेंडू पर्यंत पोहोचेल। काय दर्जेदार क्षेत्ररक्षण, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, परंतु थोडस पुन्हा एकदा विकेट किपर कडून झाली आहे चुकी। इथे मिळतील पुनश्च एकदा दोन धावा, या दोन धावांनी धावफलक पुढे जाऊन पोहोचलं ते 13 या आकड्यावर। क्षेत्ररक्षण नक्कीच त्या खेळाडूने अतिशय चांगलं केलं, मोहन याच्याकडून अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण। नक्की मित्रांनो, मोहनची काल फलंदाजी सुद्धा आम्ही बघितली, खूप चांगली फलंदाजी सुद्धा तो करतो, तसंच नावारूपाला मात्र क्षेत्ररक्षण त्याने केलंय। नक्कीच आपल्या संघाकरता मात्र दोन धाव वाचवल्या होत्या, एकूण 3 वाचवलेल्या, परंतु विकेट किपरची थोडीशी फंबल झाली आणि धावफलक नेऊन पोहोचवलं या दोन धावांनी 13 या आकड्यावर। 4 चेंडू 13 धावा झाल्यात, अजून 2 चेंडूंचा खेळ बाकी असेल या दुसऱ्या षटकातील। पुनश्च एकदा सागर मात्र सज्ज, गणेश गायकवाड याच्या विरोधामध्ये। गणेश लास्ट इयर या मैदानावर जी फायनल झालेली, या फायनलचा मॅन ऑफ द मॅचचा किताब पटकावलेला हा खेळाडू। पुनश्च एकदा मात्र सज्ज झालाय 2 हात करण्याकरता सागर विरुद्ध। इथे मात्र चांगला चेंडू, चांगला चेंडू, बैठी शॉट, गॅप मध्ये सिलेक्शन थोडस चुकीचं होतं, गॅप मध्ये चेंडूला तटावण्याचा प्रयत्न, ओव्हरपिच बॉल, परंतु मात्र चेंडू काय बॅटवर आला नाही आणि थेट निघून गेला एसटी रक्षकाच्या हातामध्ये। आता मात्र एसटी रक्षक कुठल्याही प्रकारची चुकी करणार नाही। इथे मात्र आता गॅप मध्ये चेंडूला तटवण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक वेगाने चेंडू पर्यंत पोहोचेल। मला तरी वाटते मिळेल फक्त एकच धाव। चांगली गोलंदाजी सागर याची, मित्रांनो एकदा टाळ्या झाल्या पाहिजे सागरच्या गोलंदाजी करिता। नक्कीच फक्त धावा त्याने खर्ची केल्या, त्या म्हणजे 4 धावा खर्ची केल्या आणि एक विकेटचं पतन केलं, ते म्हणजे रुशियाच्या विकेटचं। नक्कीच इथे मात्र षटक समाप्त झाले, या षटकाच्या खेळाखेरीस धावफलक आहे ते म्हणजे 14 या आकड्या होतात। पूर्वी एकदा संधी देऊया डीजे मास्टरला, एस डीजे वाडा तालुक्यात बिडगर गावात क्रिकेटची स्पर्धा ही रंगली। ननरेश बालुस्मृती चषक ठेवलंय मंगलमूर्ती स्फोटनी, ननरेश बालुस्मृती चषक ठेवलंय मंगलमूर्ती स्फोटनी। धन्यवाद नो टीम मीटिंग। मित्रांनो लगेचच आपला तिसरा गोलंदाज बॉलिंग ट्रॅक वरनं आणायचा आहे, तिसरा गोलंदाज गोलंदाजी मार्क वरनं येतोय विलास। विलास मात्र आता शेवटचा षटक आणि अंतिम षटक हाणामारीचा षटक घेऊन फलंदाजाच्या विरोधामध्ये मात्र सज्ज झालाय। नक्कीच जेवढी काही मेहनत केली आहे कालच्या दिवसामध्ये तिसरे संघाने, जेवढी मेहनत केली आहे परवाच्या दिवसामध्ये साईराज वाडा संघाने, जेवढी मेहनत केली आहे त्या मेहनतीचं फळ म्हणजे आता ते आपल्याला याच मॅच मध्ये करावे लागणार। ती मेहनत सर्व या सामन्यावर अवलंबून आहे, कारण की ती मेहनत आपल्याला अंतिम फेरीपर्यंत घेऊन जाऊ शकते, या स्वर्गीय नरेश मुती चषकाचा मानकरी ठरवू शकते। गोलंदाज बॉलिंग मार्क वन राईट आर्म ओव्हर द विकेट। पुनश्च एकदा तसा शॉट सिलेक्शन, मात्र निर्धाव स्वरूपामध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय एसटी रक्षकाच्या हातामध्ये। प्रज्वल पाटील यांनी जर का षटकार मारला तर बबलू पाटील यांच्याकडून 200 रुपयाचं कॅश प्राइज। इथे मात्र गणेश गायकवाड स्ट्राइकिंग एंडला धाव घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही। इथे मात्र मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये गॅप मध्ये चेंडूला पाठवले, आता कुठे बार वेळाने चेंडू सीमारेषेच्या पलीकडे धाडलाय चौकाराकरिता आणि एक सन्मानजनक टोटल, धन्यवाद डीजे, सन्मानजनक टोटल, जेवढ्या टोटलची गरज होती प्रति चेंडूस 18 सरासरीने जरी एक एक धाव आली तरी 18 धावा इथे मात्र फळकावर लागल्यात। धन्यवाद डीजे। पुनश्च एकदा जाऊयात मैदानाकडे। गणेश खोलवर असा चेंडू, बॅटची एक क्षेत्ररक्षकाला गुंगारा देत, मागच्या विकेट किपरला गुंगारा देत, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये निघतायत
मला तरी वाटतंय तर एक विकेट मात्र सॅक्रिफाईस करावी लागणार प्रज्वल यांना. असं इथे मात्र प्रज्वल याच्या विकेटचं निदान प्रज्वल याला मात्र माघारी परतावं लागते. नक्की जाता मात्र प्रज्वल याची जागा सांभाळण्याकरिता मैदानामध्ये फलंदाज दाखल होतोय. धन्यवाद डीजे. प्रज्वल याची जागा सांभाळण्याकरिता या स्पर्धेचा लास्ट इयरचा बेस्ट बॅट्समन उत्कृष्ट फलंदाजाचा किताब ज्याने पटकावला होता तो विनय आगिवले मात्र मैदानामध्ये दाखल झालाय. पुन्हा एकदा आता मात्र नो चेंडू आताळलाय. पंच बघा किती दक्ष आहे. तर त्वरित आम्हाला डिसिजन दिला नो चेंडू आणि या चेंडूवरील येणाऱ्या चेंडूवर असेल फ्री हिट. जरी झेल घेतला तरी तुम्हाला बाद दिलं जाणार नाही. नक्कीच इथे मात्र गणेश गायकवाड याकरिता नामी संधी. या नो ने मात्र एक अतिरिक्त धावेने धावफलक पुढे पोहोचलं 20 या आकड्यावर. 3 चेंडूंचा खेळ बाकी. खोलवर असा चेंडू इथे मात्र झेलला संधी. नक्कीच क्षेत्रक्षक झपाट्याने चेंडूपर्यंत पोहोचेल. झाली आहे चुकी क्षेत्रक्षकाकडून. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये निघतायत. तर विनय अतिशय वेगाने रनिंग केली. गणेश गायकवाड थोडेसे लूज होते मात्र त्यांनी तरी सुद्धा कव्हरअप करत 2 धावा इथे मात्र एकवटून काढल्या. 2 धावांनी धावफलक पुढे जाऊन पोहोचलं ते म्हणजे 22 या आकड्यावर. इथून 2 चेंडूंचा खेळ बाकी. या 2 चेंडूंमध्ये एका मोठ्या फटक्याची नक्कीच गरज आहे. जर का तुम्हाला सन्मानजनक टोटल उभा करायचा असेल कारण की तिसरे संघ कालच्या दिवसामध्ये या मैदानावर अतिशय चांगलाच प्रदर्शन केलंय. अंतिम सामना तर त्यांनी 1 साइड जिंकला होता. नच्च एकदा गणेश याच्या विरोधात. पुन्हा एकदा मला तरी वाटतंय गणेश याला आता बांधून ठेवलंय. कुठेतरी थांबवलंय गणेश याला. कुठेतरी थांबवले, कुठेतरी अडकवले, कुठेतरी उभं केलंय आणि धावपलक पोहोचलं ते म्हणजे 22 या आकड्यावर. एक शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी असेल. विलास याच्या षटकात. विलास कडून मात्र चांगली गोलंदाजी. अंतिम षटक अंतिम चेंडू घेऊन खोलवर असा चेंडू. आता उडवलाय चेंडूला. पुन्हा एकदा झेल की काय. नाही आता मात्र चेंडू थांबणार नाही. ज्याप्रमाणे त्याने सकाळच्या सत्रामध्ये शेवटच्या 2 चेंडूंवर 2 षटकार ठोकले होते आता मात्र अंतिम चेंडूवर एक षटकार ठोकत आणि संघाची धाव संख्या नेऊन पोहोचवली ती म्हणजे 28 या आकड्यावर. विजयाकरता गरज असेल 29 धावांची. 29 रन्स ऑन बोर्ड इन 18 बॉल्स. इथे मात्र 18 चेंडूंमध्ये 29 धावांची गरज असेल. नो वेस्ट टाइम. लगेचच सईराज वाडा संघ क्षेत्ररक्षणाकरिता मैदानामध्ये जायचंय आणि क्षेत्ररक्षण सजून घ्यायचंय. तत्पूर्वी पुन्हा एकदा संधी देऊया डीजे मास्टरला. यस डीजे. अध्यक्ष सुशांत पाटील साहेबांची साथ असते नेक कार्याला. मनीष बाबू दादाची साथ असते शुभ कार्याला. हॅलो. थँक्यू. या स्पर्धेच्या माध्यमातून दुधात साखर पडली आणि एक योगायोग तुमच्या डोळ्यासमोर येतोय. संपूर्ण जगामध्ये ही मार्किंग पोहोचली जाईल. आज आमच्या छोट्याशा परीचा वाढदिवस आहे. अर्थातच परी रोहिदास भोईर आज तिचा 9वा वाढदिवस या ठिकाणी आम्ही या व्यासपीठावर साजरा करतोय. संपूर्ण मित्रमंडळाचे सक्रिय सदस्य सन्माननीय रोहिदाजी भोईर यांची लाडकी कन्या तिने या व्यासपीठावर यायचं आहे. मी तिला विनंती करेल कुठे असेल तर आपण या. व्यवस्थापन समितीचे सर्व जे सदस्य आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे आणि परीला या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. असं म्हटलं जातं घरामधील असणारे संस्कार दिवसेंदिवस त्या मुलांवर कायमस्वरूपी केले जात आहेत. आज खऱ्या अर्थानं भोईर परिवारासाठी असणारी ही गोड आठवण. परीचा आजचा हा 9वा वाढदिवस. परी तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. तुझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदो. तुझं आयुष्य सुखाचं समाधानाचं ऐश्वर्याचं हो हीच त्या विधात्याच्या चरणी प्रार्थना करेल. आणि डीजे मास्टर आपण या ठिकाणी एक सुंदर गीत वाढदिवसाचं लावायचं आहे. सर्वांनी या ठिकाणी नजरा असतील यात शंका नाही. परीचा आजचा वाढदिवस. परी आज दिसते बरी. ती नाहीये घरी पण व्यासपीठावर मात्र आहे.
आणि घरातल्याचा असणारा आनंद या व्यासपीठावर आम्हाला प्राप्त होतोय. परीचा नववा वाढदिवस या स्पर्धेच्या माध्यमातून साजरा केला जातोय. दुधात साखर पडावी, दुग्ध शर्करेचा योग या ठिकाणी येतोय. परी रोहिदास भोईर अर्थातच रोहिदाजी भोईर यांची लाडकी कन्या आज तिच्या चेहऱ्यावर स्मित असे आहे. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील परीला. पुढचं आयुष्य सुखाचं समाधानाचं ऐश्वर्याचं लाभेल हीच त्या विधात्याच्या चरणी प्रार्थना करेल. एकदा चांगलं गीत या स्पर्धेच्या निमित्तानं वाढदिवसाठी लाभायचं आहे. हॅपी बर्थडे टू यू परी. अंपायर फक्त 2 मिनिटं सांगा. हॅपी बर्थडे टू यू. आपण सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार होतात. परीचाचा हा 9वा वाढदिवस आनंद या जीवनाचा सुगंधा परिधर बळावा, पाव्यातला सूर जैसा ओठावरी उगळावा. बासरीचे स्वर आमच्या कानावर येत आहेत. परीचा वाढदिवस या व्यासपीठावर साजरा केला जातोय. धन्यवाद डीजे. सामन्याला सुरुवात करून द्यायची पंच. नक्कीच सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झालेली आहे. मोहन आणि त्याच्या विरोधात असेल युवराज डुकले. सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट. नक्कीच थोडासा खराब चेंडू आणि त्यावर चढवलेलं अतिशय चांगलं प्रत्युत्तर. चेंडू सीमा लाईनच्या दिशेने मात्र तैनात झाला. तत्पूर्वी ऋषी चेंडू स्टॉप करेल. मिळतील फक्त 2 धावा. तिसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये मात्र निघत नाहीये. 2 धावांवर समाधान मानावं लागेल. नक्कीच संघाचं खातं उघडलं. एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत या स्पर्धेकरिता या सामन्याकरता. यस. इथे मात्र पहिल्या चेंडूवर 2 धावा आल्या साईराजाच्या. साईराजची थोडीशी लाईन लेंथ. युवराज डुगलेला बॅक टू बॅक 3 जर षटकार ठोकले तर कल्पेजी मोकाशी याचकडून तब्बल 1000 रुपयाचं पारितोषिक आलंय. थँक्यू सो मच. धन्यवाद कल्पेजी मोकाशी. नक्कीच इथे मात्र गणेश साईराजाला काहीतरी कानमंत्र देताना पुनश्च एकदा साईराज मात्र सज्ज. मोहनी याच्या विरोधामध्ये मोहनी याला थांबवण्याची जबाबदारी कर्णधारानं सोपवली आहे साईराजच्या खांद्यावर. पंच मात्र आमच्याकडे वळतायत. पुनश्च एकदा दोन्ही हात समांतर रेषेत बाहेर काढले जात आहेत. मेल एक अतिरिक्त धाव. या अतिरिक्त धावा कुठेतरी थांबवाव्या लागतील. कारण की आपण खूप मोठं टोटल उभं केलेलं नाही. 28 धावा केल्या आणि 29 जर का टार्गेट देतोय आपण समोर. इथे मात्र मला तरी वाटतंय झेल सोडला जातोय. बॅटची एज होती विपुल पाटील यांच्या हातामध्ये. चेंडू सरसावला परंतु तो काय हातात कॉट करता आला नाही. तत्पूर्वी मात्र झेल दान केला तो म्हणजे धरणीला. आणि इकडे मात्र थोडस हालचाल प्रेक्षकांमधून आवाज येतोय. फटके का बघायला मिळत नाहीयेत. नक्कीच मोहन पुनश्च एकदा सज्ज साईराजाच्या विरोधामध्ये. साईराज याला मात्र थांबवावं लागणार. मोहन याच्या खांद्यावर जबाबदारी संघाची तर साईराज याच्यावर खांद्यावर जबाबदारी. इथे मात्र चुकी होणार नाही. टिपून काढलाय अतिशय टेकणार झेल. A1 जोडीने काढली आहे विकेट. साईराज कडून मात्र चांगला चेंडू. दर्पण कडून त्याहून चांगलं मात्र कॉट. इथे मात्र विकेटचं पतन होईल. मोहन याला माघारी परतावं लागेल. एस डीजे अध्यक्ष सुशांत पाटील सरपंच साथ असते नेक कार्याला. मनीष बाबू दादाची साथ असते शुभ कार्याला. नरेश बालू स्मृती चषक ठेवलंय मंगल मूर्ती स्फोटनी. नक्कीच आता मात्र मोहन याची जागा सांभाळण्याकरिता नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय. वैभव प्रवीण डुकले यांच्याकडून युवराज डुकले करिता 2 षटकार बॅक टू बॅक 500 रुपयाचं रोख पारितोषिक. उडवलाय चेंडूला सपाटवलाय. चेंडू थांबणार नाही.
खणखणीत निघालाय, खणखणीत एक उतुंग आणि गगनभेदी षटकार. एस डीजे बैक टू बैक दोन चेंडूंवर दोन चढवलेले हे हल्ले साईराज याच्यावर मात्र इथे धावा बोलला जातोय. नक्कीच त्याच्या भावानी मात्र आमच्यापर्यंत 500 रुपये पोहोचवलेले आहेत युवराज दुखले करिता. गणागती फलंदाजी युवराजाची, एकदा फलंदाजी आवडली असेल तर मित्रांनो टाया झाल्या पाहिजेत. खणखणीत दणदणीत दोन षटकार टोलवले साईराज याच्यावर. साईराजला प्रश्नात दाडलंय, याचा चेंडू पुरवायचाय. अबीट गरमेटचे पाटील मेजर येथे उपस्थित झालेत, यांचे मंडळाकडून सहर्ष स्वागत. प्लीज आपण मंचावरून स्थानापन्न व्हायचं. वेलकम वेलकम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या मैदानामध्ये युवराज नावाचं वादळ झुंजावायला सुरुवात झाली आहे. कालच्या दिवसामध्ये अंतिम सामन्यात ज्या प्रकारे सातभर मी थांबवेल तुला थोडस. आमचे सर्वांचे लाडके काका सर्वांनी सुनीलजी पाटील साहेब याच्याकडून परीला 1000 रुपये आलेले आहेत. परी त्याचा स्वीकार तू कर, कारण तुझा वाढदिवस आहे आज. आज वाढदिवस म्हणजे मज्जा. सर्वांनी सुनीलजी पाटील साहेब याच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आणि निश्चितची भेट असेल परीसाठी. थँक्यू. धन्यवाद. आमचे लाडके काका सर्वांनी सुनीलजी पाटील साहेब आपणास मी विनंती करेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. युवराज पुनश्च एकदा साईराजाच्या विरोधात. आता मात्र युवराजाला बीट केलंय. या षटक समाप्त. या षटकाच्या खेळाखेरीस धावफलक आहे ते म्हणजे 15 या आकड्यावर. पहिल्या षटकामध्ये कुठे 5 धावा यायला पाहिजे होत्या तर 10 धावा त्यामध्ये एक्स्ट्रा आल्यात. सन्माननीय सुनीलजी पाटील साहेब आपणास मी विनंती करतोय आपण व्यासपीठावर यायचंय. दर्पण फोडसे मुलंदाजी मार्क वरनं सज्ज झालाय. स्ट्रायकिंग एंडला असलेला फलंदाज जो मैदानामध्ये गेला अजून सुद्धा स्ट्राईकला काही आला नाही. वैभव याच्या विरोधामध्ये युवराज नावाचं वादळ मात्र एक बाजूने उभंय. ते वादळ अशा प्रकारे झुंजावलं की साईराज याला मात्र प्रश्नामध्ये धाडलं. यस दर्पणचा पहिला चेंडू. इथे मात्र बॅटची एज मागच्या दिशेने चेंडू तैनात. ऋषी चेंडू पर्यंत पोहोचेल तत्पूर्वी एक धाव दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये निघत नाहीयेत. मेल फक्त एकच धाव, एकच धावर मात्र समाधान मानावं लागते. एकेरी धावेने धाव फलक मात्र मित्रांनो पुढे जाऊन पोहोचलाय ते म्हणजे 16 या आकड्यावर. पुनश्च एकदा युवराज दुखले ऑन स्ट्राईक. या मैदानावर मला तरी वाटतंय तर सर्वाधिक षटकार त्यांनी ठोकले असावे. इथपर्यंत असा खेळाडू जो आपल्या संघाला अंतिम सामन्यापर्यंत घेऊन आला आणि त्यास ते घेऊन येण्यामध्ये त्याची खूप मोठी वाटा आहे, त्याचा खूप मोलाचा वाटा आहे, त्याची खूप मोठी मेहनत आहे. नक्कीच तशीच फलंदाजी, ज्या फलंदाजाची अपेक्षा होती त्याच्याकडून या अंतिम सामन्यात.
तशी फलंदाजी नक्कीच त्याची मात्र बघायला मिळाली। आता मात्र दर्पण असेल युवराजाच्या विरोधामध्ये, कुठेतरी थांबवलंय युवराजाला कुठेतरी थांबवलंय। मित्रांनो पंचांचा निर्णय अंतिम असेल, युवराज वाद विवाद घालण्याचा प्रयत्न करू नका, पंच आपले नक्कीच दक्ष आहेत, जो काही निर्णय असेल तेच तो निर्णय देतील। दहा चेंडूंमध्ये विजयाकरता गरज ती म्हणजे 13 धावांची। आता मात्र मिळेल एक अतिरिक्त धाव, एक अतिरिक्त धावेने मात्र धावपलकात भर पडली, पुढे जाऊन पोहोचले ते म्हणजे 17 या आकड्यावर। दर्पणला मात्र काहीतरी जादूची गोलंदाजी करावी लागणार, जादूची गोलंदाजी करण्याच्या नादामध्ये इकडे युवराज मात्र अळवी झालाय दर्पण याच्यावर। ज्याप्रमाणे साईराज याला 2 षटकार ठोकले होते त्याचप्रमाणे इथे हल्ला चढवला जातोय दर्पण याच्यावर। बिलकावून दिलाय चेंडूला, पाठवले लॉंग ऑफच्या डोक्यावर, चेंडू थांबणार नाही, निघून गेलाय तो म्हणजे षटकाराकरिता। मिळाल्या 6 धावा, आता मात्र समीकरण सोपं करून टाकले, सामना मात्र ओपन करून टाकला या षटकाराने। 9 चेंडूंमध्ये 6 धावांची गरज आहे। आणि इथे मात्र मला तरी वाटतं जो काही निर्णय असेल तो पंच कळवतील। सामना बिलिश विजयी झाला, 30 संघ विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, हारलेल्या संघाचे गोड कौतुक। अतिशय चांगली फलंदाजी इथे बघायला मिळाली युवराज डुकले याच्याकडून, नक्कीच या अंती या सामन्याचा